नमस्कार. मी माधुरी पाटील, कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाज उडपी आणि मणिपाळ हांगासून आज आमचे एक उद्यमी वेगा ट्रान्सपोर्ट म्हणून असा त्यांचा श्री सतीश पांडुरंग पाटील हे आमच्या उडपीचे समाज बांधव ह्यांचा आज एक लहानसा परिचय करून देऊया म्हणून हांगा आम्ही पुरा वट्ट झालंच आणि त्यांना स्वागत करीत असे. नमस्कार सतीश. नमस्ते. श्री सतीश पाटील हे 1971 ह्यांचा जन्म असा. श्री पांडुरंग पाटील आणि गोदावरी पाटील यांचे सुपुत्र. उडपी लागी एक चेरकाडी ग्राम म्हणून असा. चेरकाडी ग्रामांत आम्ही एक कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण साधारण 350 वर्सां आधी आमची एक आता आम्ही एक 4वे जनरेशन म्हणूयात. 4वे जनरेशन आमचे 4 जनरेशन आधी आमचे वलसे जाऊन मायग्रेट जाऊन कुडाळ वेंगुर्ला भागासून आम्ही आमका काही तेन्ना थंय देवाच्या हेका अथवा पुजेक पुरस्काराक काही तंद्रे झाला. आमच्या जातीचे थंय मस्त जण होते. त्यावेळा आमकां तंद्रे झाला म्हणून आम्ही एक दोणीन बसून इलो म्हणून एक इतिहास असा. आम्ही इल्ला आमचे पूर्वज इल्ले आणि ते बारकूर प्रदेशांत ते रावले. थंयसून लागी न्हंयच्या अंतेक आमकां खंय पुरा ह्या झाला. त्याप्रमाणे आमच्या वट्ट इल्ली फॅमिली पुरा थंय शिफ्ट झाली. पाटील सरनेम ऐकतूच मस्त जाणांक ही खंयसून ही कशी हांगा येयली म्हणून मस्त जाणांक एक प्रश्न पडता. आमकां गौडाची का म्हणून हांगा इचरोंचा एक प्रश्न कॉमन. पाटील कसा तुम्ही मराठी अथवा कोंकणी कसा बोलतात म्हणून आमकां एक विचारतात. आमची ही भाषा आसा ती मराठी इन्फ्लुएन्स आसली बट मालवणी भाषा. हांगा येवन आमी कोंकणी म्हणजे इल्ला आम्ही प्रदेश तो कोंकण प्रदेश असून आम्ही हांगा इल्ला. आमच्या वट्ट समाज बांधव आमचे दुसरे सारस्वत दुसरे पुराय त्या वेळाच इल्ले. तसा जाऊन आम्ही एक त्यांचा समाज आमचा समाज पुरा एक रितीर पुरा चाली रीती क्रम पुरस्कार पूजे पुरस्कार पुरा सेम असले निमित्तानं आम्ही हांगा सेटल झाला. आम्ही सेटल झाला. आमचे बरी एक 350 घरां असत. 350 घरांत आम्ही एक आमचं काय असा चौथ जाऊन दी आमची पुरा मेन पुरे पूजा पुरस्कार आम्ही घरांत करून आमचे क्रम करून मुंजी वरडा आमचा एक समाज हंगाच्या हेका होंदावून गेला. हंगाच्या समाजाक येऊन आम्ही हंगाच्या प्रांताक येऊन आम्ही होंदावून जाऊन एज्युकेशनाचा आमकां इम्पॉर्टन्स कळला. इम्पॉर्टन्स कळून आमच्या म्हालगड्यांनी आमकां एक एज्युकेशन असल्या मात्र आमच्या धाकट्यांक वयर येवंक जाता म्हणून आमकां मस्त प्रयत्न करून आमचे एक समाज वयर हाडूंक त्यांनी केल्ल्या प्रयत्नाक आज आमची पुरा धाकटी शिकोन एक आम्ही सुस्थितीर असो. कुडाळ देशस्थ गौड ब्राह्मण समाज म्हणून आम्ही एक संघही केलसो. तर असे हे आमचे सतीश पाटील स्थापका हेंतूय कार्यादर्शी जाऊन होते आणि आता व्हाईस प्रेसिडेंट असत. मी महिला घटकाचा प्रेसिडेंट जाऊन असे आणि आमचे एक समाजांत कष्टार आम्ही एक वयर येऊन आम्ही एक उदाहरणे म्हणून आम्ही एक सतीश पाटीलांकडे बघतो आणि त्यांचा एक गुप्त परिचय करून देऊया म्हणून मी आज हांगा 4 उतारा त्यांच्या वट्ट बोलते. नमस्ते सतीश. तर पांडुरंग पाटील आणि गोदावरी पाटील मी येद्दळ सांगाल्यावरी त्यांचे हे 5वी संतान. तांकां 5 धाकटी 3 चेडवा आणि 2 जिलगे. त्यांनी तांकांय म्हणजे तेही एज्युकेशनाचं महत्त्व ओळखून होते. पांडुरंग पाटील बंबई गेले त्यांच्या यंग एजार. कसाल्याक म्हटले हांगा उद्योग ना काय करूंचा गावांत मस्त जागो ना उत्पन्न ना म्हणून त्यांच्या काळात ते बंबई जाऊन पिनले मिल हांगा कामाक होते. पिनले मिल्लांत कामांत रावून आमचे समाज बांधवांक झाले इतके ते हेल्प करीत. त्यांचा नेचर भारी चांग होता आणि ते थंय एक पिनले मिल म्हटल्यार तो टेक्स्टाईल मिल होता. थंय तांकां एक आस्पत मेळ्ळा नायजेरिया जावंक आणि नायजेरिया जाऊन त्यांनी सुताच्या बगे मस्त त्यांनी नॉलेज घेतला आणि त्यांनी वापस येताना येवजला की मी काहीतरी करून माझ्या गावांत उद्योग करका. आणि ते आमच्या चेरकाडी ग्रामाक येऊन स्थायिक झाले बंबईसून आणि त्यांनी घातलेला मग
मग्ग पांडू म्हणूनच कडे गावात तेंका नाव होता. पाणीपंजी एक करूंक ते भारी फेमस झाले. पाणीपंजीचा डिमांड आमचा एक आध्यात्मिक गाव असल्या निमित्तानं कृष्ण मठाच्या हार थंय पुरा केन्नाय डिमांड असला एक ह्या तेंतू त्यांनी भारी कष्ट करून एक जीवन हे करून 5 धाकट्यांक चांग करून एज्युकेशन देऊन होड केला. तर आता मी सतीश पाटीलांकडे त्यांच्या आनाविषयी आमाविषयी एक 2 उतारा बोलून त्यांका एक त्यांच्या बद्दल माहिती देऊंक सांगते. हय माधुरी एकान सांगलें री आमी एक्चुअली 1971 1991 सॉरी 1991 माझा डिप्लोमा झाला. डिप्लोमा जाता कुठले मी माझा मेन एम होता बिझनेस करूनचा खंय जॉबाक सेरोंचें नाव होता. सो माझी अम्मा जॉबाक सेरोंक म्हणून मस्त सपोर्ट होती. तू करू नाका तुझ्या पप्पान ह्या केला स्ट्रगल जाल्लात पुरो तू जॉबाक धांवण जाल्यार कडेक मम्मीक कन्विन्स करून आमी टेक्सटायल अगेन ह्या करका एक चेरकाडी ग्रामांत एक टेक्सटायल पार्क करका म्हणून सांगून अगेन केस्ट आम्हाला पॉवरलूम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनाक तांकां धांवन थंय धांवन तेंच्या मॅनेजिंग डायरेक्टर कडेन धरून ते टायमाक तेणी सांगला ओके थंय एक ट्रेनिंग प्रोग्राम करया SC ST बॅकवर्ड क्लासाक आनी ट्रेनिंग प्रोग्राम करून एक टेक्सटायल पॉवरलूम्स सगळे घरच्यांक देऊन एक होड एक टेक्सटायल पार्क करया म्हणून सांगून स्टार्ट केलो. स्टार्ट करतात कुठले तर ट्रेनिंग प्रोग्राम आम्ही हांगा गोद्दान कट्टे आमचे हिंतू 92 स्टार्ट केलो. 92 चामुंडेश्वरी टेक्सटायल म्हणून एक टेक्सटायल पॉवरलूम ह्या करून आता पॉलिस्टर सारीज आणि बेडशीट्स मॅन्युफॅक्चरिंगाक ट्रेनिंग दिवंक सुरू केलो. बट ते गांवचे इल्ले ट्रेनिंग घेतलेलेंक तेंतू एक्चुअली संबळ उणा आसता म्हटल्यार ते टायमाक एक बूम होता म्हटल्यार सगळे कडेन काम मेळता होता. हांगा ना जाल्यार थोडे संबळाक कॅश्यू फॅक्टरी आणि गार्मेंट्स ऑर मणिपालक तसं जावन जायत होते. गांवांत कामाचे मेळोवचे उणे जाले. सो 1 वर्स 2 वर्स तेंतू मस्त स्ट्रगल करतात कुठल्या कडेक माझ्या अम्मान सांगला तू आणि स्ट्रगल करून तुझ्या टाइम वेस्ट कर नाका तू खंय तरी कामाक लाग म्हणून. सो 92-93 मी 93 एक कोटा ज्युनियर कॉलेजांत एक ट्युटर जाऊन सेरवाले. बट माझ्या मन काय ओपाल ना होता मी काम करूनचे ना असे म्हणून सांगून. सो तेन्ना माझे एकलो फ्रेंड म्हणजे थंय लेक्चर जावन आसलो एकलो होतो. ताणें सांगला तू एक ब्रह्मवारांत एक लॉरी ऑफिस आसा माझ्या सो ता कर म्हणून सांगून. माझी आयडिया तेन्ना ता होता म्हटल्यार लॉरी ऑफिस घेतात कुठले एक जनरल एक इन्कम येता म्हाका. त्याच्या नंतर हांगा काहीतरी एक ट्रेडिंग बिझनेस करया म्हणून सांगून. इवन पॉलिस्टर सारीज म्हटल्यार पॉलिस्टर सारीज मॅन्युफॅक्चरिंग कसा करून म्हणून सांगून म्हाका एकदा आयडिया दिला. सो पॉवरलूम ह्या टेक्सटायल तो होड करया म्हणून जाता ताका मार्केटिंग मेन ताका एक इन्व्हेस्टमेंट करया म्हणून सांगून त्याच्या माझ्या ब्रदरने मस्त हेल्प केला आता इंडस्ट्री करूंक. तेन्ना ते गल्फ कंट्रींत जातो ताणें मस्त हेल्प केला. बट आमी सक्सेस जालो न्हू तेंतू म्हटल्यार लेबर्स प्रॉब्लेम स्किल प्रॉब्लेम आणि तांकां इंट्रस्ट नव्हता शिकोवंक इंट्रस्ट नव्हता. सो मस्त आमी सफर जालो तेंतू आणि मार्केटिंग करून की आम्ही ब्रह्मवरसून ट्रेडिंग करून माझ्या ॲक्च्युअली एक अम्माचा भाव होतो माझ्या विठोबा म्हणून त्यानं म्हाका बेळगांव करून गेलो. सो थंय सारीज कसा मॅन्युफॅक्चरिंग जाता पॉलिस्टर सारीज तेन्ना आता बॉर्डर सारीज ओके ता हाडून आम्ही मार्केटिंग कसा हांगा साऊथ केनरा उडपीन ता मार्केटिंग कसा असं म्हणून बघलो. सो 1 इयर चांग एक हे होता म्हणजे ह्या टेक्सटाईल बिझनेस काय म्हटले इट्स द फॅशन आज असला फाले असला ना. सो तितके स्पीडान आमकां जावंक जालें ना. एफर्ट करता एक मेन करका एक 100-150 लूम्स करून एक चेरकाडी ग्रामांत एक चांग एक नॉट फॉर प्रॉफिट म्हटल्यार आमकां एक चलोवंक होता पप्पाचे एक ड्रीम सक्सेस करता म्हणून तांकां एक भारी तांतू खुशी होती की बेडशीटां नवे नवे तुम्ही प्रयोग करून बघलत सारीज पॉलिस्टर सारीज. बट इट्स अ डॅमेज ह्या पुरो जावन आमी ताकडेक अम्माच्या हितून मी एक्चुअल कॉलेजाक सेरवले. नेक्स्ट ताईये म्हाका इंट्रस्ट नव्हता सो ब्रह्मवारांत एक ट्रान्सपोर्ट ऑफिसरचं तुमका एक त्यावेळा लिंक मेळ्ळा 94 आय थिंक 94 अंत जाले. ब्रह्मवार म्हटल्यार इट्स अ स्मॉल एरिया सो तेंतू काय म्हाका बिझनेस मस्त मेळना होता आणि ऑपॉर्च्युनिटी नव्हता. तेन्ना एक आमच्या उडपीन मणिपाल एक्चुअली एक पै फॅमिलीक निकट जाल्लो एक व्यक्ती म्हाका मेळ्ळो.
तू करून जाल्यार तुका मणिपालांत मागीर एक ऑपॉर्च्युनिटी देते म्हणून सांगून सीधा सतीश पै सरच्या घराक व्हरून गेलो. तांकां वरसून हांगा मणिपालांत मी एक ऑफिस केल्लो जाल्यार आमकां एक्चुअली ते टायमांत मणिपालांत मेजर 2 ट्रान्सपोर्ट कंपन्यांचो उरलेलो पुरा उडपी डिपेंड जावंक होता. मी आधी सांगलो री द ट्रान्सपोर्ट फिल्डांत तुमकां मेन आतां बॉम्बेसून एक पार्सल इल्लो जाल्यार बॉम्बेसून ब्रह्मोर्क येता तो उडपी घेता ब्रह्मोरसून चेरकाडी व्हरता जाल्यार त्याच्यान डबल आमी फ्लायट पेमेंट करीत होतो. देर इज अ बिग कॉस्ट म्हणून सगळे इंडस्ट्रीके. सो सतीश पै सरने एक म्हाका रूम देवन ऑपॉर्च्युनिटी दिला. त्याच्यानंतर मी एक ट्रान्सपोर्ट एजन्सी थंय घेतले. साऊथ कॅनरा बेसीक साऊथ इंडिया बेसीस जाल्ला त्या कंपनी. बट ह्यांच्या रिक्वायरमेंट मणिपाल ग्रुपाचे रिक्वायरमेंट भारी चड होता. सो तसं जाऊन दुसऱ्या कंपनीच्या दुसरा म्हटले नॉर्थ इंडिया ह्या सगळ्या त्यांच्या पुरे एजन्सी घेऊन ताये मी एक सर्व्हिस दिवंक स्टार्ट केले थंय. सो मणिपाल ग्रुपाचे. सो सतीश पै आणि गौतम पै आणि मणिपाल ग्रुपाचे म्हाका हेल्प मस्त केला. मस्त सपोर्ट दिला बिझनेस. सो त्यांच्या सेक्युरिटी आयटम्स शिफ्टिंग तेन्ना म्हाका दिसला आमी दिल्ला ते फारशे चड आसा हांगा बिझनेस म्हणून सांगून. सो 2001 नंतर मी माझ्या स्वतः वेगा ट्रान्सपोर्ट म्हणून ओपन केलं. सो गौतम पै सर इनॉग्रेशन केले 2001 नंतर. सो तेन्थसून माझ्या ओन बिझनेस स्टार्ट केलो. सायमल्टेनियसली एक्स्ट्रा सर्व्हिस देऊंक सुरू केलो. सो त्या कंपनीक तुम्ही वेगा ट्रान्सपोर्ट म्हणून वेगा ट्रान्सपोर्ट नाव म्हणजे स्पीड वेगाचा अर्थ स्पीड की आम्ही स्पीड डिलिव्हरी देतो स्पीड आम्ही ह्या करतो म्हणून एक उद्देश ह्या जिल्ह्यानं असं करताना साधारण तो एक 25 वर्षाचो झील. सो टोटल ट्रान्सपोर्ट सोल्युशन देऊन का एक गावाकडून माझ्या मेन आयडिया आणि कॉस्ट रिड्यूस करता तेन्ना सो इंडस्ट्रीचे डेव्हलप म्हटले हेल्प केले वरी जाता म्हणून सांगून. सो थंय आणि एक रिक्वायरमेंट होता म्हटले कंटेनर व्हेकल्स सेक्युरिटी मुवमेंटाक कंटेनर व्हेकल्स हवे होता. सो इन 2004 माझ्या ओन ट्रक घालून कंटेनर व्हेकल फर्स्ट व्हेकल घातले. सो इट्स अ फर्स्ट म्हटले आमच्या घराके व्हेकलाचे काय रिलेशन नव्हतं आणि लॉरी घालूनचे म्हटलं होड एक कष्ट ते टायमात म्हटलं आम्हा आणि अयो त्याका एक धाव नका मारे म्हणून सांगूचे टाइम. म्हणजे टिपिकल मिडल क्लास फॅमिली मस्त कष्ट पडवली फॅमिली त्यांतू एक झील इतके डेरिंगली एक लॉरी घालता. लॉरीचा कॉस्ट काय त्या लॉरीचे लोन काढलेला तुका कसा जाता म्हणून एक त्याच्या आम्हा केतनाही चिंता असता होती. बट त्यानं एकदा पुढे पाय दवरलेलो तो केतनाही फाटी बगलो ना तेंतू तो अभिवृद्धी करीत गेलो. आणि आज आमकां सांगून कितके खुशी जाता त्याचे स्वतः 25 लॉरी असत. एक कुडाळ देशकर मिडल क्लास काही बॅकग्राऊंड नसताना फायनान्शियल काही सपोर्ट नसलेली फॅमिली बट त्या जिल्ह्यानं आपल्या एक आत्मविश्वासार आज 25 स्वतः लॉरीचो तो मालक असा. प्लस एक 21 लॉरी ऑन लीज असत त्याच्याकडे म्हटल्यार तो ऑल इंडिया लेवल त्याचा सर्व्हिस असा. आणि त्याचे ऑफिस बेंगलोर असत हुबळी असत मैसूर असा. आणि स्वतः गोडाऊन आता माझ्याकडे त्यांनी एक थोड्या वेळापूर्वी सांगला की त्या गावांत म्हाका डिमांड आणि माझा ह्या चढ असला जाल्यार माझे स्वतः गोडाऊन असत. आणि की मी डेव्हलप करूंक बघित अशे 2 वर्षांत कोरोना निमित्तानं चिके त्याका स्पीड त्याचा थोडा एक लिमिटेशन इला. बट सांगूंक म्हणजे इसेन्शियल सर्व्हिस अंडर त्याने 2 वर्षांतही त्यांनी काही ह्या केला ना सर्व्हिस देत असत. आता सतीश तुमका तुम्ही सुरू सांगलं तर फर्स्ट लॉरी घातलं एकाची 2 झाली 2ची 4 जाताना सगळा काही चांग अनुभव असता म्हणून ना तुमका चिक्के एक 1-2 उघडा सांगा तुम्ही. ऍक्च्युअली 2001 नंतर एक लॉरी घालतात कुठले फायनान्शियल प्रॉब्लेम इला. त्यातनं आमच्या मणिपाल ग्रुपाचे म्हाका हेल्प केला म्हणून सांगता अशोक पै त्यांनी मणिपाल कोऑपरेटिव्ह बँकांत होते. त्यांनी म्हाका फर्स्ट ओडी आणि त्यांच्या एक व्हेकल म्हाका दिला म्हटले लोन हे करून दिला. तर माझ्या एडने सक्सेस म्हणजे इतके सपोर्ट देताना त्यांनी मॉरल आणि बिझनेस सपोर्ट देताना मी तसा डेव्हलप झाले. सो सेकंड व्हेकल थर्ड व्हेकल फोर्थ व्हेकल घालताना म्हणजे मध्ये मध्ये ऍक्सिडेंट जाऊनच्या काय प्रॉब्लेम जाऊनच्या ता पुरा चलत होता. सो ट्रक घालतो कुठले सगळे की आम्ही रेडी हवे शिकोंक झाला त्यांना घरचे नाही काही माझ्या बायल जाऊन दे. सो सगळे आम्हा जाऊन दे पप्पा सगळे सपोर्ट केला. म्हटलं कडक एक चलत चालते जाऊन सुरू नर्वस राती फोन इला वेळा ऍक्च्युअली आमका दुसरा तेणसीत होता काहीतरी झाला नाही.
ओके म्हणल्यार ड्रायव्हर जबाबदारी घेऊन तेही नवे असतात रोड तेदना चांग ना होते आणि मधी रानासून केलो पट्टी ड्रायव्हरांक व्हेकल पास जाताना बंद जाल्यार तेंकाही गोतना ह्योही नवो होतो अरे मधी राती फोन केल्या वेळा सडन काय डिसिजन घेऊनचा म्हणून मनशाक कळना म्हणजे स्टेप बाय स्टेप शिकलो असा आज 25 लॉरी मालक म्हणून सांगोंक सुलभ असा त्याच्या पाठी तितकेच एफर्ट आणि कष्ट असत आज टेक्निक सुधारणे जाऊन जीपीएस आणि इल्ला म्हणून चिके तुमका होय का आम्ही टाइम के आमच्या व्यवहार चिक्के चेंज करीत रावलो तस जाऊन आम्ही चिक्के हे कॉम्पिटिटिव्ह मार्केट अकाउंटले आमच्या ह्या लॉजिस्टिक डिपार्टमेंट व्हेरी कॉम्पिटिशन आणि ह्या कोणी करियत इज नॉट हे आता एक ड्रायव्हर असेल आणि फाली एक गाडी जाऊन थंय लोकल पार्सल करून जाता ओके ताका एक टेक्निकल और स्किल कसं हावे ना बट खंयच्या टायमात खंयच्या नमनी चेंज जाता आता लास्ट 2 to 3 years तो डिझेल प्राइस मस्त चढ झाला सो ते टायमात आम्ही कसा ह्या करकावून मार्केट प्राइस कसं रेज जायना होता कोरोना टाइम तसं जाऊन मस्त प्रॉब्लेम जायत होता सो आधी येत असत आम्ही स्टेप बाय स्टेप इम्प्रुव्हमेंट करताना मी बघलं ओके आता हे होलसेल बिझनेस झाला सो रिटेल बिझनेस करकावून इट्स अ स्मॉल सेगमेंट ट्रेडर्स हेल्प जावं का आणि स्मॉल पार्सल एक हेल्प जावं म्हणून सांगून आम्ही मँगलोर उडपी एक सर्विस स्टार्ट केलो दिस द तरस्विन कार्गो म्हणून एक नव्या कंपनी स्टार्ट केलो इट इज अ फॉर रिटेल बिझनेस म्हणजे स्मॉल पार्सल एकले कोणाक तरी असा तेन्ना आम्ही एक्स्ट्रा कॉस्ट डोर डिलिव्हरी डोर पिकअप ताण ना इट्स अ सिंगल कॉस्ट आता उडपीसून मणिपाला काढले एक 50 रुपये का 40 रुपये का तसं कॉस्ट धरून स्टार्ट केलो ता सक्सेस जातकडे ता सर्व्हिस मँगलोर टू हेब्री मँगलोर अप टू आता कारवार हुबली सर आमचे कनेक्शन व्हेरी गुड म्हणजे तुम्ही एक स्मॉल बिझनेस मनांकही हेल्प जावच्या वरी केलं ता एक तुमचा चांग आलोचन किती म्हटल्यार सगळ्यांनी बल्क ऑर्डर होड पार्टी ता पुरा बघतात ता एक तुमचा एक गुण चांग म्हटलं एक व्यक्तिमत्वाचा चांग पार्ट असा तुमका दुसऱ्यांचा आलोचन इला तसाच आता तुमचा ह्या पुरा चलत असताना तुमचा संसारिकही ह्या चालू होता तुमका दोघा धाकटी असत ती या चांग करून शिकत असत होडला दू तुमचा आर्किटेक्चर मणिपाळांतच शिकत असा आणि तुमचा धाकला दुई स्कुलांत चांग रितीर प्रोग्रेसर शिकत असा आणि प्लस तुम्ही एक चेरकाडी ग्रामही विसरले नसत ता एक मी सांगोंक इष्ट पडवते कसाला एक म्हटल्यार तुम्ही इल्ला एक ल्हान प्लेस असून बट त्या प्लेसांत एक आधी तुमचा एक हंची मने असायला जाऊन तुम्ही एक चांग घार बांधून थंय तुमच्या आना आमाक एक खुशेर सुमार वर्ष दवरलत कडे थंय तुम्ही ग्रामाचे चटवटकेंतही तुम्ही भाग वैशितत होते थंयचे तुम्ही लोकल एक आमचा भजने मंदिर असा भजने मंदिर आमचे सामंत कुटुंबान सुरू केला बट तेका यंगस्टर जाऊन तुम्ही एक तुमचे प्रायाचे 10 वर्षासून थंय तुम्ही भाग वैशितत होते आणि आज त्याचा एक मेन लीडर असत त्याच्या बागे एक 2 उत्तर सांगे ना म्हटलं गावांत मी थंयसून ल्हानसून ऍक्च्युअली म्हाका 10 वर्सासून दातूंत कुठले मी म्हटलं फर्स्ट और सेकंड स्टँडर्डसून मी भजन जाऊंक स्टार्ट केले सो भजन म्हाका एक मस्त खुशी होता सो माझ्या बिझनेसाक केन्ना इले तेन्ना जावन माझ्या एक पार्ट म्हटले भजन मंगल असो की गम्मत करून करया सो आम्ही कोणता डान्स ह्या कोणता भजना तसा आणि आम्ही कॉम्पिटिशन केलो थंय आणि एक वर्ष भजना शिकोंक मी माझ्या खर्चानच धाकट्यांक थंय भजन शिकोंक एक टीचर अपॉइंटमेंट करून भजन शिकेलो आणि कोणीता भजन हे पुरा एक ग्रामीण एक हे असा त्या कले लुप्त जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी तुम्ही एक तुमचा कॉन्ट्रीब्युशन करतात तुम्ही तुमचा एक त्यात चालू दवरूंक का म्हणून एक ह्या करतात चलावणे देतात तर एक भारी चांग असा आता तुम्ही संता तुमचा शिफ्टचो पुरा मणिपाळाक केलं असत मणिपाळांत तुमचा मेन ऑफिस असा आता एक संता कट्टड तुम्ही बांधित असत त्याच्यासाठी तुमका अभिनंदने आणि ह्या प्रवासांत आता तुम्ही आणि तुमका पुढे कसा काय पुरा आलोचन असा म्हणजे लॉजिस्टिक फील्डांत मी सांगलो रे कितके ड्रॉबॅक आसा तितकेच फ्युचर असा सो मी काय प्लॅन केले आता म्हटले वेअर हाऊसिंग अँड ट्रान्सपोर्टेशन
ता स्मॉल सेगमेंट बिझनेस काय सांगले ताका आनीक एक वत्त देवच्यासाठी आमी एक मणिपाल अंत एक व्हड एक गोडान कंस्ट्रक्शन करीत असो तेंतू फर्स्ट फ्लोर यांतू ऑफिस आणि गोडान एकच कಡೆ येता सो 24 hours ता कंटिन्यूस कनेक्टिविटी करका म्हणून एक्चुअली मँगलोर उडपीक आता एक आज पार्सल घातले फाल्यां सकाळी मेळटा तसं जाऊ नये आता एक 10 घंटे एक पार्सल दिला त्याला 12 घंटे 12 घंटे एक पार्सल दिला कंटिन्यूस कनेक्टिविटी मँगलोर उडपी आणि बँगलोर तुमकूर हुबळी माझ्या काही डिपो असा थंयसून स्टार्ट करूया म्हणून मेन नेक्स्ट मंथ मोस्टली 15-20 येता कितके आमचे इनॉग्रेशन प्रोग्राम आसा सो आमी ता पार्सल म्हटले हल्ली खंयच्या हल्लेक ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी ना थंय ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी करता म्हटले पार्सल रेट उणा जावंक तांकां रेटे चड जाऊ नये मी आधी सांगले आमच्या पप्पाच्या टेक्सटाईल बिझनेस असताना एक बेल सूत हाडले आम्ही बेळगावसून ब्रह्मावर येत होता ब्रह्मावर ट्रान्सपोर्ट ऑफिस असून आमकां सोड येताना थंयसून हांगा हाडलेला डबल आम्ही फ्लाईट पेमेंट आणि 8 दीस तेंतू राखोंक होता ता काय जाता आम्ही बँकाक दुड्डू भरून फुल राखताना ता इंटरेस्ट ता पुरे कॅल्क्युलेशन करताना तो इंडस्ट्री चलोनच्या वरीना सो आजच्या कॉम्पिटिशनात आम्ही काय करका एक जाल्ले इतके मॅक्झिमम स्पीड करका एक आणि रेट रेड्यूस करका म्हणून उद्देश असून मेन आता आम्ही नेक्स्ट मंथांत हे करीत असो सिंगल रेटांत देवच्या एक नवे प्रोग्राम आणि सगळे कस्टमराक रीच जावचे वरी सो ता आमच्या होन्नावर डिपो हुबळी डिपो बँगलोर डिपो आणि मणिपाल डिपोसून स्टार्टिंग आम्ही स्टार्ट करतो सो इट इज एंटायर कर्नाटकांत आम्ही सर्व्हिस देवंक म्हणून आलोचन करीत असो तसा एंटायर इंडियाक देवंक आणि एक प्रोग्राम करीत असो ता एक दुसरा ट्रान्सपोर्ट कंपनी टायअप करीत असो केलो असो ता आता नेक्स्ट मणिपाल मँगलोरांत ताये सर्व्हिस स्टार्ट करतो अगेन नॉर्थ कर्नाटका अँड कूर्ग अँड मैसूरचे काहीतरी बुकिंग असलं आम्ही त्यांना कनेक्ट करतो हे पार्सल्स प्रो आमचे डिपो काही असत थंयसून आणि ह्या मेन म्हटले ऑल इंडिया लेवलान एअर थ्रू ट्रेन अँड थ्रू ट्रक ह्या असेल नेक्स्ट मंथांत आम्ही म्हटले दुसरे ट्रान्सपोर्ट टायअप आउट करून आलोचन करतो आमच्या लोकल बिझनेस तरसून अँड वेगळा ट्रान्सपोर्ट अंत आम्ही लोकल हल्लीसून पार्सल पिकअप अँड डोर डिलिव्हरी ता आलोचन करीत असो ट्रेडर्स आणि स्मॉल ट्रेडर्स आणि स्मॉल इंडस्ट्री हेल्प जाऊन म्हणल्यार आमचे प्रधानमंत्री टीव्हीन सांगायला आम्ही केतनाही ऐकतो वाजपेयीने सांगला सडक निर्माण करो सडक निर्माण केल्याचा फायदा आमचे सतीश पाटील घेत असत ट्रक पुरा हळीन आता चांग रोड आमचे कर्नाटकात आमकां सांगूंक खुशी जाता पंचायत लेवलार जावन दी स्टेट गव्हर्नमेंट लेवलार जावन दी काम जावन चांग रोड असत त्या चांग रोडाचा उपयोग करून ते त्यांची चांग व्हेकल धाडून नन्नान बिझनेसाच्यांक पुरा होड जावंक हेल्प करत असत म्हणजे आता आमचे मोदींनी सांगल्यावरी स्वतः उद्योग करे ह्याचा पालन हे मोदींनी सांगूनच्या आधीसूनच करत असत आणि आज तुमच्याकडे साधारण कितके स्टाफ असत आता 60 जन स्टाफ असत आणि एक 15 फ्रँचायसी असा आमच्या कंपनीच्या फ्रँचायसी देऊन दुसरे ते एजंट जाऊन आमच्या कंपनी काम करीत असत भारी आमका एक ऐकूंक भारी अभिमानाचा विषय जाता त्यांच्या वाटतं सेलिब्रेशन असतात त्यांचे आणि नवरात्रीत व्हेकल पूजा करतात देवावरी व्हेकलाक बघतात ते ईच अँड एव्हरी ड्रायव्हरचा पर्सनल कॉन्टॅक्टर असतात आणि कसलाही म्हणजे त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम असल्यारी त्यांना विषय गोत्त असता आणि खई एक मी एक होड मालक म्हणूनचा बिहेवियरांत त्यांच्या केतनाही तुमका दिसणार ना म्हणजे तितके आमका आम्ही लागी असली मनशा बट आमका आता इम्प्रेशन आम्ही 24 hours हसनमुखी केतनाही ते तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करे खंयच्या विषयारी भारी चांगले आसा आता त्यांचे एक फ्युचर प्लॅन ऐकून आमका एक भारी अभिमान आणि एक फ्रँचायसी ते घेत असत तेंतू म्हटल्यार दुसरं कोणीतरी झाल्यार झाला नाही माझं इतके पुरो म्हणता होते बट आमचे सतीश तसा नाही देवाच्या दयाने यंग एज असा आणि असंच त्यांनी तेंतू ग्रोथ करीत रावंक म्हणून आम्ही मागून घेतो आणि त्यांचे नवे आयडियांत जॉईन जाऊन आमचे युवा पिढीनं त्यांच्या वाटतं शिकवणं एक त्याच्या एक ह्या घेऊंका कशाला म्हटल्यार एक्झाम्पल घेऊंका म्हणून आमका एक भारी खुशी असा आता तुमचा एक म्हणजे आमचे समाज कुडाळ देशकारांचा मी येतळ सांगल्यावरी साधारण एक आता आमच्या त्या स्कुलाक कितके 85 वर्षा झाले नाही 92 वर्षा आधी एक पांडुरंग नाईक म्हणून मंगळूर बंदरांत आमचेच समाजाचे एक मनशाक सामंत म्हणून माझे यजमानाचे आज्या त्यांका मिळून त्यावेळा बंदरांत ते जायत होते व्यापाराक
त्या वेळा गेल्या वेळा एक कुडाळ देशकर तुम्ही हांगा आसत काय कसाला पुरा एक आस्तेन चौकशी करताना आम्ही समाज असू जाल्यार कृषी करतसू ल्हान पट्ट ल्हान काहीतरी बिझनेस करून असू काहीतरी आंगडीचा व्यापार आणि आमच्या समाजाक एज्युकेशन आणि ना म्हणतोच तांकां भारी बेजार जावन त्यांनी जाऊन बंबईत असले कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सांगला बंबई असले आमचे कुडाळ देशस्थ समाज भारी होड नंबरांत आसा आणि भारी थंय आमचे एक होड संख्येन असले समाजाक सका पाटील म्हणून एक एज्युकेशन मिनिस्टर कुडा होते एका काळाक बंबईत. तांकां पुरा जाऊन सांगला कर्नाटकांत पावल्ले वलसे गेल्ले मायग्रेट जाल्ले आमचो समाज आसा तांकां एज्युकेशन ना. त्या विशय ऐकतूच थंय एक पाटकर म्हणून होते आर.के. पाटकर तांकां भारी एक बेजार जावन त्या काळात येवंकय हांगा कष्ट होता वाहन ना रोड ना बट ते कशे कशे हांगा पावोन त्यांनी त्या काळात त्या हळडीच्या आमच्या गावांत एक तुम्ही स्कूल सुरू करे मी तुमकां पैशाची मदत करते म्हणून सांगून आमकां प्रेरणा देऊन आमचे समाजाचे वट्ट जावन हिरिया मनशांनी त्या एक स्कूल स्थापने केला. आर.के. पाटकर विद्यालय म्हणूनच आम्ही नाव दवरलसू आणि आता सतीश पाटीलांनी सांगले बरी 92 वर्सां झाली. ते आज त्यांचे युवा पिढीचे आढळित कमिटींत अध्यक्ष असत. संचालक आमचे महेश ठाकूर असत आणि त्या स्कुला ಬಗ್ಗೆ तुम्ही काय सांगूंक इष्ट पडवत? KKDGB विद्याप्रसारक मंडळ म्हणून त्यांना 1928 स्टार्ट केला. तर आमच्या समाजाचे एक मेन एक संघ जाऊन त्यांचं एक आर.के. पाटकर स्कूल आणि एक शारदा हायस्कूल म्हणून 2 स्कूला स्टार्ट केली. सो आर.के. पाटकर स्कूल डेव्हलप करून त्यांना इतके वर्ष चलेला. तो गव्हर्नमेंट एडेड स्कूल होता. लास्ट 10 इयर्स असून सगळे टीचर्स रिटायर्ड जायतिले. रिटायर्ड जाऊन येतात कुठले स्कूल कसं चलोवन न्यू अपॉइंटमेंट नाव होता. सो ते टायमांत मी आढळता मंडळाच्या सदस्य जावन होते. त्यांच्याकडे महेश ठाकूर सांगलं तू अध्यक्षता कसं तरी ह्या स्कूल तरी चेंज करका काहीतरी करका म्हणून उरवंका म्हणून होय उरवंका काहीतरी सपोर्ट घेवंका म्हणून सांगून. सो 7 वर्सां आधी मी त्या KKDGB विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष झाले. सो महेश ठाकूर तो पॉलिटिकल लीडर जावन असो आमच्या समाजाचे मेन लीडर जावन असो त्यांना संचालक जावन आणि आमचे पुरा एक सदस्य कमिटीचे मेंबरशिप करून आम्ही स्कूल चलोवंक स्टार्ट केलो. एक 6 जण टीचर्साक नव्या टीचर्साक अपॉइंटमेंट केलो आणि सगळ्यांके एक सगळे समाज बांधव कोट्ट सेरसून तांकां सांगलो हे समाजाचे एक स्कूल ह्या कसं तरी करून उरोवंका आमी आमचे समाजाचे कोणी शिकलत ना म्हणून होय जाल्यार आद्य आर.के. पाटकर आता पांडुरंग भिकाजी नायक काय केलं तेन्ना तेणी हातासून स्कूल करून आमच्या वडिलांनी जागो देऊन आता स्कूल पुरा उरेल आसा आणि बेळसिल आम्ही पुरा आमच्या पप्पा सहित थंय शिकलो तो ओल्ड स्टुडंट. सो तितके ओल्ड मेन आता एक इंग्लिश मीडियम स्कूलाचा फॅशन म्हणे अथवा काळाचा अगत म्हणे आम्ही फॅशन म्हणून जाणना आज काळाचा अगत असा. दुर्बळेसून दुर्बळे मनशा काही माझ्या धाकट्याने इंग्लिश अंका तेका म्हणून सांगतोच आमची जिके कन्नड मिडियम स्कुलांक आणि पुरा जितके प्रॉब्लेम येत असत ती स्कुला उरोवंक आमकां विद्यार्थी हाडूंक मस्त प्रलोभने देवंक जातात पेरेंट्साक आणि टीचर्सय सांगल्या बरी मेळनात ना तांकां संबळ देवंक जाता म्हणजे हे पुरा आमचे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम असत. आणि 92 वर्सां आदी केल्ली ती आमची एक स्कुलाची बिल्डिंग ती आता कालानुसार निबार पावसाक ती वीक जातात म्हणून आमकां एक आमच्या समाजाचा थंय एक अस्तित्व उरोवंका म्हणून आम्ही ते एक वद्दाडून सगळ्यांच्या हेल्पार आम्ही ते चलयत असू. आणि त्या स्कूल बगले स्कुलाची धाकटी आमकां देवाचे जायन काही उणा जालें नासा. एक्चुअली थंय मस्त सराउंडिंग इंग्लिश मिडियम स्कूल आसा लगी आसा बट आम्ही क्वालिटी एज्युकेशन देत असो. आमचे टीचर्स चांग एज्युकेशन देत आसून धाकटी चड येत असत. आता 128 काहीतरी स्टुडंट्स असत 1 to 7 स्टँडर्ड सर आणि के स्कूल ऍडमिशन होता म्हटले त्या कोरोना निमित्त थोडे दुसरेकडे गेले तस जाऊन चिके उणा झाला आणि आम्ही आणि एक नवे ह्या केलो एकल्यान एक आमचे डोनर आमच्या समाज बांधवांनी एक प्रोजेक्ट दिला. त्या कॉन्सेप्ट काय म्हटले दुसरे कोण तरी आमच्या समाजांत एक स्पेशलिस्ट खंयचे तरी सब्जेक्टांत असतात तेणी थंय आता बँगलोरांत रावन तेणी
आमच्या धाकट्यांक पाठ करूनच्या वरी विषय तर ऑनलाईन क्लास वरी तर आम्ही ताये स्टार्ट केलो सो तस जावन थोडे थोडे मधी मधी इंग्लिश क्लासेस सायन्स क्लासेस ड्रॉइंग क्लास म्हणजे काहीतरी बेसिक लेवल शिकवण्याच्या यज्ञाच्या काळाक अगत्य झाला त्या एज्युकेशनाचाही तुम्ही देऊन प्रयत्न पडवत नाही केलोच होता ता भारी सक्सेस झाला सर सगळ्यांनी त्या लोकल हे टेक्निकल स्कूलाचे गव्हर्नमेंट ऑफिसरांक आणि तांकां भारी खुशी झाला फर्स्ट टाइम आम्ही इंट्रोड्यूस केलो तसं आमचे थोडे प्रोफेशनल पार्टे केला सा आमचेच शिकल्ली डॉक्टर असत इंजिनियर असत भायर ती एक धाकट्यांक म्हणल्यार आज काय झालं असं म्हटल्यार तुमचे मोबाईल असून दी इंटरनेट असून दी त्याच्यासून लहान प्रायरच धाकट्यांक एक्सपोजर असा त्याचा उपयोगही जाऊन त्यांनी सांगल्या बरी प्रोजेक्टर असून आम्ही काय देऊंक जाता म्हणजे झाले इतके आता आमका मेळला ना याचा आम्ही बेजार पडवत राहू नये आमच्या नेक्स्ट जनरेशनाक मेळका आणि आमच्या समाजाचंही नाव उरवंका म्हणून ते मस्त चांग प्रयत्न करीत असत तेका सगळे जाती समाज बांधव सपोर्टे करीत असत त्या एक खुशीचा विषय आता आणखी आमकां फुडें एक स्कुलांत एक रेसिडेन्शियल टायप म्हणजे कोणतरी अनाथ धाकटे आसले वयतली एक नमुने हॉस्टेल करून तसं काहीतरी एक प्लॅनिंगे करीत असो नॉट कमर्शियल जाऊन नाही आम्ही म्हटलं फ्री एज्युकेशन देऊनच्यात आद्य आर के पाटकर आणि पांडुरंग भिकाजी नायकाचे काही प्लॅन होता त्यांना काही दुड्डू नत्तल्या वेळा कसं त्यांनी फ्री एज्युकेशन दिला तात एम असून आम्ही चलयत असो आणि करून के ह्या करतो देवान आणि समाजानं तुमका त्याच्यासाठी आर्थिक बळ देऊका आणि असांचं तुम्ही त्या विषयांतही अभिवृद्धी करून बघतसत तसा बघित रवे म्हणून एक आमच्याकडसून आम्ही शुभ हारेसतो आणि आता तुमचा तुम्ही एक म्हणजे मी बघाल्यावरी आता येदोळ सांगल्यावरी हेंका मी ल्हान लगायसून बघलेशे त्यांचा एक म्हटल्यार बिझनेस म्हटल्यार केलवू कडे आम्ही बघतो खाली बिझनेस म्हणून त्यांतूनच एक कॉन्सन्ट्रेशन करतात तसा नाही त्यांनी आता बिझनेस करतानाही समाजाक मी एक काहीतरी देऊचा असा माझा एक देणा असा ता एक आलोचनान ते असल्या निमित्तानं स्कुलाच्या कमिटीन तसोंदी तसंच आमच्या संघाच्या विषयांत संघ स्थापने आम्ही 2005 म्हटल्यार 2005 सालांत आम्ही एक मेळोन यंगस्टर्सांनी मेळोन एक आम्ही करका म्हणून सांगून आमचे भरत प्रभूच्या अध्यक्षतेच्या खाली आम्ही एक सुरू केलो 2007 म्हटल्यार काय झाला म्हटल्यार वलसे इल्ला समाज बरी ल्हान संख्येन आसल्याक आमकां वगट ना होता आमकां हांगा कोणेय बाहेर आमकां काय बोलका जाल्यार बेंगलोरान कसलेय आम्ही विचारूंक जाल्यार आमची संख्या नगण्य होती मंगळूर आणि उडपी वट्ट मेळोन आमची वट्ट पॉप्युलेशनाक आम्ही कोणेय म्हणजे एक 10,000 वयर आमचं जाणा ना त्यातनं आमकां कोणा कसली फॅसिलिटी मेळना ना आमच्या धाकट्यांक काही मेळना ना म्हणूनच्या उद्देशार आम्ही एक संघ स्थापने करका म्हणून आलोचनांत पुरा वट्ट जाऊन हे तेन्ना एकदम ऍक्टिव्ह कार्यदर्शी होते तेन्नाचो तुमचा अनुभव कसा मी प्रधान कार्यदर्शी जाऊन फर्स्ट स्थापक कार्यदर्शी आणि प्रधान कार्यदर्शी जाऊन संघ स्टार्ट करताना आम्ही एक मीटिंग आपण सगळे भरत प्रभू महेश ठाकूर आणि सगळे जाती बांधव सरून उडपी जिल्हा कुडाल दिशकर संघ स्थापन केलो तर आता भारी चांग जाऊन चला तसं जातीच्या समाजाच्या बेळगाव आणि एक चांग होड एक संमेलन केलो राज्य मट्टाचा संमेलन केलो त्याका मस्त प्रतिक्रिया चांग इला सो आमच्या जातीचे अस्तित्व म्हटले कुडाल देशकर एक जात असा म्हणून सांगून एक सगळ्यांके गोताला आणि एक धार्मिक भाव निडलो आमच्या जात म्हटले सगळे देवस्थान असा स्कूल असा सगळे आता मंगळूरान जाऊन दी कशा कोडीन जाऊन दी आता उमामेश्वर देवस्थान सगळे आमच्या श्रद्धा केंद्र असा सो आम्ही आमच्या मठाके ओपवतो आमच्या मठाचे शाखे सगळ्याकडे असा दाबोली मठाच्या सो आमच्या जात आमका एक हेम्मे म्हणून सांगून ते बेळसोन इला रीत सगळे आमच्या एक समाजाक एक ह्या सो आमचे सगळे एज्युकेटेड असा सो आमच्या जातीचे आता मस्त काम करूनचे आसा जाती रजिस्ट्रेशन ताका आणि आम्ही संघासून करूनचे आसा महेश ठाकूर नेतृत्वान दायत असत आणि मंगळूरू बँगलोरू तेही आमची जाती लिडर हेल्प करीत असत ट्राय करीत असत ताका पुरा काय सपोर्ट असलो माझ्या निमित्त आमच्या बिझनेस सोडून आम्ही देऊंक करीत असो सांगूक म्हटलं माझ्या पप्पाच्या ह्या येत होता सो आम्ही आमचे खर्च मात्र आमच्या संपादने मात्र बघूनच्या नाही आम्ही पब्लिक गोस्करे करून का स्कूल आणि सगळे हेल्प करता म्हणून मस्त होता त्याच्या ये मत गावांत एक उद्योग करूनचा होता
देवाचे दयेन त्यांच्या आशीर्वादान माझ्या एक ट्रान्सपोर्ट बिझनेस आणि थोडे कामाचे कामचे टेक्सटाईल टेक्सटाईल ह्या त्यांचा त्यांच्या अनामानी पाणी बहीण भावानी सगळ्यांनीच त्यांनी सगळ्यांनी कामाची असत सगळ्यांनीच कष्ट पडवाल असा म्हटल्यार आज आमचं सतीश पाटील हांगा मी ह्या एक मुलाखत घेऊनचं कारण काय म्हटल्यार तू म्हणजे सचकी राह पे म्हणतात हिंदीत सत्य रस्त्यार जाऊन कसालाही त्यांना खंयचा मोस ह्या कोणाक काही करी नसताना काय करी नसताना एक म्हटल्यार आमकांही म्हटल्यार मुंजी आणि असं जानवे असं आमच्या भियोन रवोची जात आम्ही खंय कोणाच्या एदराक जाणू ना मस्त लढाई झगड्याक जाणू ना तसल्या मनशांनी एक रफ अँड टफ बिझनेस ट्रान्सपोर्ट बिझनेस तेंतू म्हटल्यार सगळे की गोत्त आसा ड्रायव्हर आणि कशे रफ टफ असतात तांकां हँडल करचा ताई 25 लॉरी घालून तितके सुलभाचं काम नाही बट ते एक सॉफ्ट स्पोकन सांगायल्यावरी हसून असतात सगळ्या येद्राचेचा प्रॉब्लेम ऐकून सॉल्व करून ह्या करतात म्हणून त्यांच्या कामाचेही त्यांच्या बरोबर भारी चांग रिलेशन असत तसंच समाजाचे चटवटिकीन ते असत स्कूल उरोंक बघत असत भजने देवाचा पूजा घरा चौथी असा त्यांच्या आम्ही जातो त्यांच्या चौथीक घरा तसा म्हणजे सगळे विषयान ते बॅलेन्स पर्सन ता पुरा करून म्हणजे देवाचा एक त्यांच्यावर अनुग्रह असा त्यांच्या वाडवडिलांचा असा त्यांनी सांगायल्यावरी त्यांच्या आमाक त्यांनी काढलेल्या कष्टाचा पुरा बघूंक मेळला आणि त्यांचा सदा आशीर्वाद त्यांच्या वयर असा म्हणून सांगून मी एक म्हणल्यार म्हाका आता एक भारी खुशी झाल्या ह्यांच्या वाटत मुलाखत घेऊन बोलताना आणि तुमचा काय समाजाक तुम्ही मेसेज देतात युवा पिढीक म्हटले आम्ही कष्ट इल्ले वेळा डेस्परेट जाऊ नये जाल्ले इतके रिट्राय करका एक्चुअली मी म्हटले तुमका स्लो माझ्या म्हटले डेव्हलपमेंट बारी स्लो जाला 91 93 96 ऍक्च्युअल 2000 सरे ह्या नव्हता म्हटले स्ट्रगलिंग होता आम्ही ऍक्च्युअली ता करताना मी मध्ये मध्ये ब्रह्मवरण ते मस्त बिझनेस दुसरं मनी केले खंयच्या बिझनेस लागता म्हणून सांगून कोण एकदा म्हाका कंप्लीट फेल्युअर जाता कोणी टेक्सटाईल आणि फेल्युअर जाता कसाल तरी एक बिझनेस करता म्हणून सो तात सारी बिझनेस केलो कडेक रोलिंग शटर आणि डीलिंग करूंक सुरू केलो तसं केबल टीव्ही केलो ब्रह्मवरण फर्स्ट केबल टीव्ही आम्हीच ते स्टार्ट केलो रिटेल ट्रेडिंग थोडं समय ताय केलो बट खेंते म्हाका समा सक्सेस जालो नव्हता सो मणिपालन तेतूत कुडले यू थोडे 1-2 वर्ष प्रॉब्लेमात होता म्हटले सर्व्हिस देऊंक जालो नव्हता सो माझा बिझनेस उणा होता खर्च ट्रॅव्हलिंग तापूर एक्सपेंडिचर चड होता आणि ओन डाऊन 2001 मी स्टार्ट करतो कुठल्या माझ्या म्हटलं 2000 माझ्या हॉरड झाला तो 2001 असून मी ओन बिझनेस स्टार्ट केले त्याच्यानंतर एक सक्सेस दायतीला कितके स्टेपर पाय दवरले आज साधारण गुडो चढलेले वरी आसा तुमका डेव्हलपमेंट बघताना तिके उणाच दिसतं म्हाका माझ्या उणा दिसतं चांग लक्षण केन्नाय बिझनेसमॅनाक तृप्त जाऊ नये की तृप्ती झाल्या मनीस रवता आम्ही म्हणले एंटायर कर्नाटकांत सगळेकडे इतके भितूर डिपो जाता होते कोरोना ना झाला होय जाले सो आता नॉर्थ कर्नाटकान डिपो जाऊन कोणते अप टू हुबली सर गेलो सो गुलबर्गा बीदर बिजापूर थंयकडे सर्व्हिस देत असं डिपो स्टार्ट केलो ना तसं जाऊन ता एक करूनचे एक आयडिया असा तो मणिपाल आणि गोडान्स वेअर हाऊसिंग तसं आणि स्टार्ट करूया म्हणून आयडिया असा तर आता मणिपालन स्टार्ट करतो नेक्स्ट मंथ 15th or 20th अंतर आमच्या इनॉग्रेशन जाता प्रोग्राम टोटल आज एक तुमचा वर्थ कितके म्हणून सांगल्यार जाणांक चिके म्हणजे एक इन्स्पिरेशन मी ह्या सांगोंच्यासाठी आम्ही करीत तसं ओके चला तसं आता म्हटले बिझनेस 2-3 करोडाचा तुमचा टर्न ओव्हर वर्षाक साधारण 5 करोडाचा रसा नाही 8 to 10 करोड असा सो ह्या एक मी कारण सांगूंक म्हटल्यार युवा पिढीक शिकतात आणि आज आम्ही पेपर टीव्ही हेंतू बघताना मस्त जाणांक 1-2 कडे फेल्युअर येतू कुडले ते डेस्परेट जातात जीवाकच ह्या करतात तोंदरे करून घेतात तसं करू नये आज गव्हर्नमेंट मस्त सबसिडी देत असत नवे स्कीम सांगत असत असा एक आमचे सतीश पाटीलाकडे बघून त्यांनाही मस्तपटी होंडान पडला असा पडीन असतानाही कोण उठणार ना म्हणून त्यांनी आता एक मेसेज दिला मी 10 नमुने करून बघले कडे म्हाका एक विषय लागला तर 10 नमुने आम्ही शोधका आम्ही तितके आमच्या स्वतःवर विश्वास दवरूंक विल पॉवर घट्टी करका आमचा
आणि 10 नमुन्यांत आमी एक आमकां खंयचा तरी मेळटा म्हणून सांगून आमी जातूच आमकां आज एक वाट मेळटा म्हणून आता सतीश पाटील सांगत असत आणि ता असाच त्यांनी उत्तरोत्तर अभिवृद्धी करूंक आणि समाजाकय त्यांनी त्यांचा देणे देत असत तसांच ते सर्व्हिस करूंक म्हणून सांगून मी ते माझी 2 उत्तर आता रवली. धन्यवाद.